بسم اللہ الرحمن الرحیم. السلام علیکم ناظرین, پروگرام سب میران میں آؤں ہیں تاں جی میزبان تیری موان. ناظرین پروگرام 57 کے اگالا بسکٹ ہیں سرہان چاہے جے کہ نمبر رشتن کے جوڑی تھی جن ہر پیک میں کیش انعامات موجود ہیں 10 روپے کوٹی 10 لاکھ روپے تائیں. تو جلدی کندا ویجو کے دکان تو سرہان چاہے وٹھدا 10 لاکھ روپے جا حقدار تھیندا. ان سا گڈو گڈ کنگ ٹاکس سپرے مچھرن جو ان سا گڈ باڈی سپرے کراؤن جے میں چار فریگنسن ان جا نالا تاں کے ضرور بتائیں دی ہلا ایتھلک ٹورنٹو اینڈ کلاسک پرسنز ہی چار فریگنس اویلیبل ہیں. ناظرین جیئں تاں جو اسان جو ساتھ بھی ہوندو فون کال دے ذریعے نمبر اناؤنس کرم جو سکرین تے مین ہوندو 0222102855 ڈال کر سیں پروگرام میں ضرور شامل تھیندا. جیئں تے ناظرین ڈکل جو تاں دسو پے نیوز وغیرہ خاص ہوتے سیں مہران ٹی وی جی کی ان رپورٹرز تاں کے ہر وقت ہر قدم تے ہر کرنٹ افیئرز تاں کے نیندی رہتی. جیئں تے ڈکل لاڑکانہ میں اسان کے خبر پئی تے ننڈن بارن کے خاص تے بن یا ٹرن سالن دے بارن کے ایچ آئی وی پر سڑی سندھ میں بھی آہستہ آہستہ ننڈن بارن کے ایچ آئی وی جا سمسم نظر تا اچن. ہانے ان کے علاوہ بیو کیتری ہی ساری بیماریوں ہیپاٹائٹس ان جوائنٹس ان کے علاوہ بیو جے کن خاص ہوتے جڑے موسٹلی نظر ایندا تے انجیکشنز دے تھرو تھی ان خاص جے کہ ہیر تا خبر پئی تے کچھ دی اگ میں اکڑی ننڈی بارڑی جو غلط ویکسینیشن غلط انجیکشن دے کرے ان دی ڈیتھ تھی وئی. وری بیو بھی اکڑو اڑو ہی واقعہ تھیوا ہی سمجھ میں نتھی جے ایہ کیڑی بیچینی ا یہ کیڑا مسئلہ ہیں ان لائے اج اساں جا جے مہمان موجود ہیں ان سا کنسرٹ ہیں اور ان جو تعارف تاں کے کرائیں دی ہلا خاص ہوتے ان جو جو شو ڈاکٹر ہے وہ کارڈیولوجسٹ ہیں حیدرآباد میں لارے احمد میں ان جی جاب ہے. جی تو ناظرین اساں ہمیشہ دل جو گالیوں کرنا ہے تو اساں کے وہم تھی ہوندا ہے گھر بھرو بیٹھے بیٹھے ایک دم سا بےچینی تھی ویندی ہے. کا بھی خبر بدھو کا بھی ناگوار واقعہ بدھو انسان کے فورن سا ایک دم سا دل جی گال چوندا اس مکھے بےچینی ہے. کدے کوئی انسان یہ نہ چوندا تو مکھے یا تو انسان دماغ کو سوچے یا شعور جی گال کرے یہ نہ پہروں الفاظ دل جو نکردو تو مکھے مجھے مجھے دل مزے میں نہ آئیں یا مجھے دل جو موڈ صحیح نہ آئیں یا مجھے دل نہ تھی کرے پر جے کہ اجا اسا مہمان ہن جو انہن کو یہ ضرور سوال پتھارن خاص طور دل جا ماہر ہن کارڈیولوجسٹ ہن اچھو تو ناظرین تا ان اسا ان جو تعارف کرائیں دا سے جی اسا پہلا مہمان ہن ڈاکٹر عبد الرب. السلام علیکم سر. وعلیکم السلام. سکی ہیں الحمدللہ تھینک یو. ستا صبح جو آغاز کی تھیندو صبح جو آغاز چاہے سا واک ان کا بہت سارے جلدی جلدی نکلو ہوندا ہسپتال لا صحیح تاکہ مریض تے ویٹ کرنا ہوندا ہے اساں جی آغاز یہی تھیندو ہے صحیح اج جی صبح جو اج صبح اج صبح سٹھی ہے ظاہر ہے اساں کے تے اچنو ایک سٹھے پروگرام لا ایک آگاہی دین لا گالوں کے جواب دین لا تے تمام سٹھو آغاز تھیو بالکل اں تاں کے ویری ویلکم کردم اساں پنجے صبح میران پروگرام میں تاں سا گڈو گڈ اساں جے کے بیا بھی مہمان ان تاں یقین ان کے سنانے دا استاد ان جے کافی ساری کر پیرنٹس بھی ان کافی جھاکھڑ کئی فی پرائیویٹ سکول دی فیسز گھٹ کرانے دا لیکن ان دے باوجود بھی کوڑ اور رد عمل نظر میں کو نہ اچو تے ناظرین وہ بھی ان کو پوچھوں بیا. روہل احمد شیخ صاحب السلام علیکم. وعلیکم السلام علی سکی ائیو اللہ جی شکر سب کو اگ میں گرمین دی صبح جو آغاز کین تے بولے گرمی جی صبح صحیح ہندی ا سویرے سج ابری نو سج تو ابرے تو پر تھدکار بھی ہندی ا صبح اڑی سران فرسٹ کلاس نکڑو بہتی ماحول صحیح امید آسرو اللہ جو ہاں آسرو اللہ جو اللہ جے آسرے کو سوا کنا جن جی چوندا نا جڑو اللہ اوڑو آسرو یہ سب انسان جڑے پنجی زندگی میں یو اللہ سائیں کو دعا گھری کرے گھر کو باہر نکل تے انن جا چنگا کم ضرور تھیندا. سر ہی جے کی مس پروگرام جے سٹارٹنگ میں تاں سا گال کئی جکی بھی بارن کے ایچ آئی وی جی بیماری جکی نکتی ہے خاص طور تے بھی بیماریوں کا 2-3 سالن دے بارن کے چا چمڑ چاہیندا تے صفائی جو اکڑو وڈو انسر اساں وٹ جکو مسنگ ہے سری گورنمنٹ لیول تے تا ہی آئے پر حقیقت دٹھی ونی تے اساں جڑے پانی سرکل میں ویاں تھا دوستن سا ویاں تھا تے ای اساں گالیں کندا ہوں تے دسو نا گورنمنٹ اکڑی سہولت تا کے دینی ہوں صحیح ہر شے اویلیبل ہے تا وٹ جکے اتھارٹیز ہن یا تا جا جکے ڈیولپمنٹ اتھارٹیز ہیں تاج سب شہر میں آئیں صحیح ہاں جی تاج گھر کے باہر کچرو پیو یا کو پائپ ایکڑو لیک تو کرے یا کا جکا ہے سب مس مینجمنٹ ہے صحیح انفارم کرن تو ان جی پاڑے والے جو رائٹ ہیں صحیح وہ پان کرے ان جو فرض ہے صحیح وہ پان جدی نکرن دو وہ پانجی پانجو منا پانجے پان جو خیال رکھن دو تو معاشرو تاں جو پاڑو سب شہر ٹھیک تھی ویندی صحیح بیماریوں یا جکے مسئلہ ہیں زیادہ تر اساں جا اج کل جکے ودھیل ہیں وہ اساں جا پانچی نااہلی جی کرے انسانی پانجو مان پرسنل نااہلی صحیح لیکن مجھے پاڑے میں کو مسئلہ ہے نا تو مان ماں ان میں سچو کونیا صحیح چھکن تے کہ گھر میں تو کوئی پرابلم کونے اندر گھر میں مسئلہ تھی تو چوندا نا گھر جو بڑو جے کنے وہ نتھو چاہے
पर पाड़े में जेकॾहिं तव्हां चाहियो हिकिड़ी कमेटी ठाहे वठो, टे चारि ॼणा गॾिजी पओ, हर कंहिंजे मथे ते कमु हुजे, हर कंहिंजे ज़िमे कमु हुजे, भई तव्हां सेनेटरी ॾिसी वठो, तव्हां सफ़ाई ॾिसी वठो, तव्हां जेको असां लॉ एंड ऑर्डर ॾिसी वठो, हिन में को सर ॾिसो न ही जेके इन्हनि सां गंद किचरे सां त हेपेटाइटिस जॉइंटिस ऐं अदर ॿियूं वायरल डिज़ीज़ थी सघंदा, लेकिन आई डोंट थिंक सो त एचआईवी इन्हीअ सां थी सघे थी या वधीक डॉक्टर साहिब ॿुधाईंदा। हा डॉक्टर साहिब को हीअ ॻाल्हि ज़रूरु चवां, डॉक्टर साहिब तव्हां छा चवणु चाहींदो ख़ासि त ॿ टे साल जे ॿार खे? पहिरीं शइ ऐं रोहिल साहिब जी ॻाल्हि खां बिल्कुलु मुतफ़िक़ आहे, तमामु सुठी ॻाल्हि आहे, पर असांखे कुल्हा न ॻोल्हणा आहिनि कि असां पंहिंजो कमु ॿिए कंहिंजे कुल्हे ते रखां, न असांखे पंहिंजो कमु पाण करिणो आहे। हर सिंगल फर्द मिली माशिरो थो ठाहे न, असां चऊं था फलाणे कोन कयो, उन कोन कयो, मूं पाण छो कोन कयो? ॿी ॻाल्हि एच आई वी ॿारनि में मतिलबु की हीउ इनबॉर्न आहे, मतिलबु की हीउ त असां रुगो ॿारनि खे ॾिसूं पिया, हुनजी मदर्स जेके आहिनि, पेरेंट्स आहिनि, हुनजा वालदेन आहिनि, हुननि जो त चेक करायो, ज़ाहिरी ॻाल्हि हुतां आया आहिनि। एच आई वी हेपेटाइटस, हेपेटाइटस पाणी या रत वारे सां थिए थो, एच आई वी जो तरीक़ो हिकिड़ो ई आहे, हिकिड़ो वे ऑफ रूट आहे हुनजो, त डेफिनेटली हुते का न का शइ आहे जेका हिन शइ खे प्रोलिफेट करे रही आहे, जंहिंखे वधाए रही आहे। हू हॉस्पिटल्स आहिनि, ज़ाहिरी ॻाल्हि हुन में गंद किचरो बि अचे थो, हॉस्पिटल्स जो साफ़ सुथराई तमामु ऐं आगाही इन शइ जे बारे में त इहा बीमारी छा आहे, इहा बीमारी क्योरेबल आहे कोन्हे को, पोइ हू पाण डिसाइड कनि त हुनखे पंहिंजे ॿारनि जे मुस्तक़बिल लाइ छा सोचणो आहे, त उहो आगाही ॾियणु ज़रूरी आहे, उन जे बग़ैर कमु नथो थी सघे। तव्हांजो माशिरो जॾहिं ग्रो कंदो, जॾहिं वधंदो, जॾहिं हर माण्हू पंहिंजे पाण खे गवर्नमेंट सम्झंदो ऐं सभु मिली, साईं जी चयो न त कमेटियूं ठाहियो उन शइ खे सही करण लाइ, त इहे शयूं जॾहिं थींदियूं आहिनि, अकेलो फ़र्द आवाज़ु खणी सघे थो, पर जॾहिं आवाज़ु वधंदी, ॾहनि माण्हुनि जी आवाज़ ईंदी, त उनजो इम्पेक्ट ॿियो थींदो। ऐं जीअं त सर रोहिल अहमद साहब ॾांहुं वरी वेंदमि, जी काफ़ी हिननि जाखोड़ बि तव्हां कई फीस वग़ैरह घटाइण जी, त का केसिस बि थिया, पर उनजे बावजूद बि फीस घटाइण जो को अहिड़ो रद अमल नज़र में त कोन थो अचे, उनजो को जवाबु को घटिताई हिन जा जेके आहिनि से सुप्रीम कोर्ट में हलनि पिया, जेके केसिस मुस्तक़िल अॼु शायदि कोई हेरिंग आहे ऐं जेको हाणे जो मौजूदा चीफ जस्टिस साहिबु आहे खोसो साहिबु, उन चयो त विद इन 3 days मां हिन जो डिसीशन ॿुधाए छॾींदुमि, माना 29 ऐं 2 May फस्ट में छुटी आहे, पर हाणे शायदि अॼु शुरू थी आहे, कल्ह कंहिं वजह सां उहो जजिस मौजूदु न हुआ, त 30th खां शुरू थींदी उन प्रोसीडिंग्स ऐं मे बी 2-3 ॾींहं लॻनि। पर ॾिसण जी ॻाल्हि इहा आहे न, ॾिसो इहे ई अदालतूं आहिनि, इहे ई माण्हू आहिनि, इहे ई असां रणियूं करण वारा आहियूं, पर जेको ॿिए एंड ते जेके जिन जे लाइ रणियूं कयूं वई थियूं वञनि, उहे एतिरो अहसासु उन्हनि जो ख़तमु थियल आहे, उहे बजाए इहो सोचण त बाबा रड़ करण वारे खे तकलीफ़ हूंदी, तव्हां बजाए कोर्टुनि में पहुचण जे ऐं माण्हुनि खे रड़ वाके खां पहिरीं जेकर उन मसइलनि जो हल खणी अचो। हाणे फीसूं जेके असां चऊं था, फीस एतिरी मथे आहे, फी स्कूल जी एतिरी मथे आहे जो तव्हां अंदाज़ो कयो त उहो तव्हां डॉलर्स में सम्झो पे था कयो, असां पंहिंजो ॿारु पाकिस्तान में नथा पढ़ायूं, सिंध में नथा पढ़ायूं, हैदराबाद, इहो सम्झो ॿाहिरां थो पढ़े पियो, ॿाहिरि वेंदव त इहे डॉलर्स में अकाउंट्स में उन्हनि जी फीयूं आहिनि स्कूलनि जी, उते मुफ़्त आहे तालीम, पर हे डॉलर जे हिसाब सां था फीस वठनि। हिननि खे रेगुलेशन करण लाइ गवर्नमेंट खे इम्पेक्ट करणो पवंदो, हिकिड़ो इम्प्रेशन आहे गवर्नमेंट जो, हींअर जेको गवर्नमेंट स्टेप खयों आहे सिंधी लैंग्वेज लाइ इम्प्लीमेंटेशन लाइ या फीस घटि करण लाइ या स्कूलनि खे इन ऑडर आणण लाइ, पर छा आहे त उहो अॻिलो फ़ैसिलो करण वारो बि इंसानु आहे, उनजा ॿार बि स्कूलनि में था पढ़नि, हू ॾिसे थो त जेको ॿार ज़ाहिर सरकारी स्कूल में जेकॾहिं तव्हां फ्री करे छॾी तालीम, कहिड़ी तव्हां महिरबानी कई माण्हुनि ते, मुफ़्त आहे चवण लाइ त सिंध गवर्नमेंट चाहे थी त असां तालीम क्लास 1 खां वठी इंटर ताईं फ्री आहे, तव्हां इदारनि जो हाल त वञी ॾिसो कहिड़ो फ़ाइदो, तव्हां फीस वठो, इन खां बहितर आहे फीस वठो। पर सर हिकिड़ी ॿी ॻाल्हि हीअं मुंहिंजे ज़हन में आहे, ख़ासि करे हाणे हीअं छुटियूं थियण वारियूं आहिनि, 1 May खां स्टार्ट थी वियूं जुलाई ताईं, जून जुलाई ताईं आई थिंक सो, पर उन में सर हीअ जेकी स्कीम्स जी जेकी आहे फीसिस आहिनि, जेके ॿाहिरि जो पूरो हक़ आहे टीचर्स ॾियनि पिया, उन्हनि खे त फ्री ॾियनि, पर उनजी स्कीम जा पैसा वठण पिया वञनि, होमवर्क जा पैसा था वठनि, ऐं उन सां गॾोगॾु जून जुलाई जी फीसिस, त छा ॻाल्हि इहा डिले थींदी थींदी भले ई फीस वग़ैरह वठनि? इहो हिकिड़ो क्वेश्चन उते थियो त पोईं जेका ड्यूरिंग हिनजी जेका हले पियो केस हले पियो उन में पुछियो वियो त भई अॻिले अचण वारे जून जुलाई छा थींदो, त जज साहिबु चयो त छो पोएं साल जॾहिं उहे ई फीसूं हुयूं ऐं जॾहिं उन्हनि ऑडिट कराई आहे त अरबनि रुपयनि में सालाना बचति आहे स्कूलनि जी, 1 अरब खां मथे बचति आहे सुठे नाले वारे स्कूलनि जी, त हुननि चयो जॾहिं पोएं साल तव्हां हिकिड़ो महीनो 50% वापसि कयो
त जेसि ताईं डिसीशन नथो अचे, जेकॾहिं बिलफर्ज़ डिले थो थिए, अलाह कंदो डिले कोन थींदो, अची वेंदो सुभाणे परीं फ़ैसिलो, मतिलबु ॿिनि ॾींहंनि खां पोइ, ऐं मतिलबु फाइनल डिसीशन इंटरिम ऑर्डर में इहो हो त 20% डिस्काउंट ॾियो ऐं जून जुलाई मां हिकिड़ो महीनो वापसि कयो, उहे थिया सभु इम्प्लीमेंट थियूं. ॾिसो न, कोर्ट जो ऑर्डर हले अथो, पर हाणे मसइलो आहे त तव्हांजा जेके अॻियां जेके अचण वारा महीना आहिनि, जेकॾहिं डिसीशन अची थो वञे पोइ त ॻाल्हि ई ख़तमु. स्कूल बि छा कनि, स्कूलनि खे बि त मजबूरी आहे, हुतां बि त हुननि खे हिकिड़ी क्वालिटी ॾियणी आहे. क्वालिटी न ॾींदा त आम माण्हू वेंदो. हीअ कहिड़ी क्वालिटी आहे? अगरि तव्हां होमवर्क ॿार खे ॾियो था त हुनजा तव्हां 12,000 या 13,000 ॾियो त तव्हांखे ॿारनि खे होमवर्क मिलंदो. हाणे हुन में ईअं आहे त मूं ॾे फोन ईंदो आहे त भई पेरेंट्स चवंदा आहिनि त असांखे हीअ शइ आई आहे. मां चवंदा जेसिताईं तव्हां पाण वञी न ॻाल्हाईंदव तेसिताईं ॿियो को तव्हांजो वकील थियणु हिते कोई क़बूल कंदो ई कोन. एज़ अ पेरेंट तव्हां ऐं जिन पेरेंट्स असांजे चवण खां सवाइ असांजे चवण खां पोइ वञी पाण ॻाल्हायो, हुननि खे रिलीफ मिलियो. तव्हांखे बि नोटिस आयो हूंदो यकीनन, तव्हां बि पेरेंट्स. मूंखे त हाणे मोकिलींदा ई कोन, हुननि खे ख़बर आहे त हे जेकॾहिं हे उथियो त पोइ वरी 10 माण्हू ॿिया बि हिन सां गॾु ईंदा. मूंखे न आयो, यकीन कयो सॼे स्कूल खे नोट मिली वेंदो आहे चालान. जॾहिं सभु चुप करे ख़ामोश वेही रहंदा त पोइ आख़िर मूं वटि ईंदो आहे. सही हूंदो आहे, हिन करे पे करे छॾींदा. ॾियण खां मना कान्हे, चालान पे करण खां मना न आहे, पर तव्हां ईअं न सम्झो त अॻिलो बेवकूफ़ आहे. जेके स्कूल ईअं था कनि न, सम्झो त उहो माइटनि खे बेवकूफ़ था सम्झनि. डॉक्टर साहिब, ही कराची में इंजेक्शन जे करे वाकियो आयो, ॿियो वाकियो टियो वाकियो, ही छा आहे? हीअ कहिड़ी बेज़ी आहे? कहिड़ी कोताई आहे? हीउ कहिड़ो अस्पतालनि जो अधी ग़लती? पहिरियों सवाल मुंहिंजो तव्हां खां, पंहिंजी आवाम खां, सभिनी खां, छा डॉक्टर चाहींदो त मुंहिंजो मरीज़ जेको मूं वटि आयो आहे, जंहिंखे अलाह मोकिलियो आहे, आउं हुनखे मारियां? अचां पियो हुन पॉइंट ते. कोताहियूं आहिनि, बिल्कुलु आहिनि, पर छा केरु चाहींदो? आंसर आहे नो, केरु बि न चाहींदो. असां वटि बि आहे ॾींहुं, उहो सिविल हॉस्पिटल हुजे, उहो हिलाल अहमर हुजे, रोज़ाना 100 वाक़िया थियनि था, ठीकु आहे. पर कोताही बिल्कुलु हिकु ब्लंडर में हिकु हुन में फ़र्क़ु हूंदो आहे. पेशंट आयो, उनखे ॾिनो वियो, हाणे उनखे 100 बीमारियूं ॿियूं थी सघनि थियूं, जंहिंजे करे उनजो डेथ थी या उनखे का बि मोर्टेलिटी इंक्रीज थी, त हुन में कॾहिं डॉक्टर कोन चाहींदो. हा बिल्कुलु में कोताहियूं थींदियूं आहिनि, पर उन में इहो थींदो आहे त तव्हां उन कोताही खे रेक्टिफाई कयो, जंहिंखां उहा मिस्टेक थी आहे. हा, पर सॼे हॉस्पिटल खे मॉनिटरिंग थियणु खपे, स्ट्रिक्ट विजिलेंस हुजणु खपे. इवन जेको स्टाफ तव्हां वटि कमु करे थो, उनजी विजिलेंस हुजणु खपे, हुनजी प्रॉपर ट्रेनिंग हुजणु खपे, हुनजी प्रॉपर ट्रेनिंग हुजणु खपे. जेको माण्हू जेको इंजेक्शन हणी रहियो आहे, या जंहिं बि हॉस्पिटल में अगरि ॿारनि खे ॾिसनि पिया, त उहो पीडियाट्रिक जी पर्टिकुलर जी ट्रेनिंग हुजणु खपे. जीअं असां कार्डिक में आहियूं त असांजे कार्डियोलॉजी जी ट्रेनिंग हुजणु खपे. असां मोकिलींदा बि आहियूं, ऐं उहो हिकिड़ो निज़ाम, वरी उहो ई साई ॻाल्हि आहे अची वेंदसि, त असां वटि लॉज़ ठहियल आहिनि, हुनजी इम्प्लीमेंटेशन कोन्हे का. असांखे हुनखे इम्प्लीमेंट करिणो आहे. इम्प्लीमेंट कनि कंदो जीअं तव्हां चयो था, जेको मैनेजमेंट आहे हॉस्पिटल जी, उहो इम्प्लीमेंट कंदी, या उहे माण्हू इम्प्लीमेंट कराईंदा जेके हुते अचनि पिया. पर एज़ फार एज़ इहो जेको किसो थियो, जेको थियो हाणे, हिकु ॿुधो आहे त 2 ॾींहं पहिरीं हिकु ॿियो केस फाइल थियो आहे सेम उन ई हॉस्पिटल ते, त इहे शयूं थियनि थियूं. हीअ छा ॿाहिरि नथियूं थियनि? बिल्कुलु थियनि थियूं. हिकु माण्हू लेफ्ट लेग कटाइण वियो ऐं हुनजी राइट लेग कटे छॾियो, ठीक आहे न. पर उहो हिते कोन थियो, हू आउं तव्हांखे इंग्लैंड जी ॻाल्हि ॿुधायां पियो, जॾहिं आउं हुते हुअसि, त इहे ब्लंडर्स, इहे शयूं थियनि थियूं. पर हुनजो रेक्टिफिकेशन छा आहे? यस, मैनेजमेंट आहे, जंहिंखां थियो उनजे ख़िलाफ़ु कयो. पर आई थिंक ओवरऑल फुल हॉस्पिटल खे अगरि असां हुनमें खणी ईंदासीं, त जेके रहण वारा आहिनि हुतां जा, हुते जेके माण्हुनि खे फैसिलिटी मिलियल आहे, त हुननि ते बि हिकु वॾो प्रॉब्लम क्रिएट थी सघे. आवाम त इहो ई चवंदी त मां जेको वयमि हिकिड़ो सोचे करे, पेरेंट्स ऐं पावर पंहिंजे ॿार खे बि थो चए, या पाण पेशेंट ख़ुदि वञे थो, हिते मूंखे रिलीफ मिलंदो ऐं हिते मूंखे फ़ाइदो थींदो हुन हॉस्पिटल खां. अगरि हुनखे हुन हॉस्पिटल खां नुक़सान थो थिए त अदरवाइज़ न बिल्कुलु उहो हुनखे रिटेलिएट त कंदा न. अधी केरु आउं इशू न हुजां, आउं बि रिटेलिएट त कंदसि न. एज बींग अ डॉक्टर खे हिते माण्हू, पर एज़ अ पेरेंट त तव्हां रिटेलिएट कंदो, उहो बिल्कुलु हुनजो हक़ आहे, हुन करणु बि खपे. बट इन द मैनर तव्हां इंटर थियण खां अॻु में हिकिड़ी शइ जा चार्जिस तव्हां चार्ज कंदा था वञो, इनके रूम जा चार्जिस अलॻि, बेड जा चार्जिस अलॻि, इवन के तव्हां डॉक्टर ॾिठो, न्यू पिलो यूज़ करणु चाहियो था त उन जा चार्जिस अलॻि, अगरि ख़ासि हुते वरी कंप्यूटर अचनि था त उहे अलॻि था वठी वञनि. जॾहिं हिकिड़ो पेशेंट एतिरा चार्जिस पेड थो करे, उन जे बावजूद बि उनखे
कहीं भी शे जो रिलीफ न मिलदो तो बिल्कुल वो रिटेलेशन थी दी जारी गाल आजकल वरी जो कोई प्राइसेस वधियो ऑन मेडिसिन जो यो बिको इलाही सारी शयों में इन में थण खपे बिल्कुल थण खपे पर इन अ प्रॉपर वे और अच्छो तो इन में चाहती दो यो एकड़ी जाय ते कोने को आई पो इन में गवर्नमेंट असानी खपे त हो इन में इंटरफेयर कन आई प्रॉपर जे के लॉज एंड रेगुलेशंस हन वो इंप्लीमेंट कराइन इन हॉस्पिटल्स वो तमाम इंपॉर्टेंट है जरे वनी ये शयों जो एकड़े सा थवा तो बेन सा न थे ये तमाम इंपॉर्टेंट सही मैं खास जी मां को ब्रेक वठी पो काफी सारी गालु ता वो जरूर पुछदा से नाज़रीन वक्त या शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो एनी प्रोग्राम सताबन के गाला बिस्किट है सुहान जाए जे के नमन स्थान के जोड़े थी ए किंग टॉक्स मच्छरन जो स्प्रे ए बॉडी स्प्रे ग्राउंड काले नमन जो सगड रहे जो वेलकम बैक नाज़रीन नाज़रीन प्रोग्राम सतावन के वा गाला बिस्किट एंड सुरहान चाय जे के नव रिश्तन के जोड़े थी जे हर पैक में कैश इनामत मौजूद हैं उन सा गडो गडो किंग टॉक्स मशरूम जो स्प्रे है बॉडी स्प्रे क्राउन एक कॉल हम कॉल था हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम बहन जी जी के पे तारीफ कराइंदा इंदा साल तो बोला है लार काना करते हैं हमा के पहले का सुबह में ना प्रोग्राम में सखी आयो अभी ढो सुठो तां जो दादा प्रोग्राम दिसंदो आया स्वागत ना आयो करे करे कॉल कंदा आयो आ ढो सुठो आवे ने आज जो को तां डॉक्टर वटि आयो वान बु खबर ना त डिप्लोमा जा एसी ते सा कार्डियोलॉजिस्ट जी जी कार्डियोलॉजिस्ट आज कल डिप्लोमा भी कार्डियोलॉजी लिखंदा जरा गाल या त हे जो ट्रेनी आ सा जे लारखाने में रते जो तां जो थमे चलायो ढो ये यूट्यूब आयो सही अच्छा बिल्कुल इत्रो हस्पास तो भाई हो जो इन मल का ही उन्हें जो काज न बोले थे क्या हैं अजी छाप दाए हैं फिर जो को ता एजुकेशन जो व्यार वाजे को चेतो ता मैं फीस बदी टाइम या ये बदी टाइम पे ना सही एक्चुअली दिस एक्चुअली यदि दिस हो के भी ता टीवी भी देखना हूँ तो के भी करप्शन थी थे सही इवन फूड इवन ट्रेजरी इवन डॉक्टर इवन हे वो सब बहन उन्हें जाए बाहर है चाहिए इन्हें फिफ्टी ए थी का बदे थी झटे थी का परवाह कान्हे हिते थी जाए था ये तो थे मां चवा तो जेस ताई करप्शन बंद न थी दी तेस ताई ये गायो असा जला हलनी पयो है ना सही अभी मुझे आप डॉक्टर के इते मां समझा तो जिते भी असावड भी चांद का इते डॉक्टर है से को भी सिंसियर अलाय शो ना खबर ना है ना खबर ना अलाय शो खुदा तसा दे सिंधी कोम दे राम कदी पर अलाय शो खुदा कांदो तो हाने हे दो पाने थियो आ उन जला को सीरियस कोने जे को एशआईडी जो स्टॉक सिकंदर मेमून तव खबर तो वो अलाउंस खन दो तव घट में घट 4 लाख सही आज के दे मोकल था डॉक्टर सफदर अब्बास आयो तव घट में घट ए से आयो तव तो 5 लाख आई लख क्लेम कदो पर उन जो रिजल्ट सही उन ये सही बैठे सफा कदो ये दिनो ठीक आते भी दो आते भी बुझो साफा को मत खुदा रहा ठीक है अल्लाह रहम कंदो डॉक्टर साहब को यो जरूर ताजे सवाल नो जवाब वठो पे बड़ी बड़ी मेहरबानी ता सर प्रोग्राम में शामिल थे जी डॉक्टर साहब सच में सही है थैंक यू केन एंड कॉल कई बहन जो सवाल जता शुरू थे मो पाई सजी ट्रेनिंग 10 साल इंग्लैंड में कई है उनमें डिप्लोमा जी भी है एमडी कार्डियोलॉजी जी भी है पीएचडी डिग्री भी है सही ये सब ट्रेनिंग होता है तमा जो पहलो जवाब तन के दियां थोड़ा कंसर्न डा नंबर के कॉज गोलण तमाम जरूरी है जो तमाम सुठो कंसर्न हो तो अस इन माशरे में ये मानू आन जो ओडीमल का ये गाला पे तो जेस ती वजह उन खबर को पवंदी को रही गाल सिंसियरिटी की तो सिंसियरिटी वेरी कंदी है हर मानू का बे मानू में तो जो सिंसियरिटी मुझी होंगी जारी गाल उन कर कें जबरदस्त सिंसियर भी नो कर सिंसियर थो पाँगी कौम से पर यह असंसियर मानून की जरूरत है सिंसियरिटी जैसे इंदी जैसे तब जो दुख समझ तहां पाए पान के उन्हें जाए ते रखी समझंदो त असा के इंदो जिंजा बार के या डायग्नोस थयो आहे या बेन बारन के जके अन्या उते मुखन में स्क्रीनिंग हले पई या स्क्रीन कन पया ये छ जने थिंदियो जने असा सजो माशरो उठी बियादा से सही त ये स्क्रीनिंग थण खपे इन के यो कॉज गोलण खपे तमाम जरूरी आयो हां सर सो काफी थी ता सकन खास तो जरे बार बाय बर्थ थे तो या तो उनके वैक्सीनेशन जा जथे टीका लगन ता मे बी उन जे थ्रू भी थी सके तो आदि जगह यूटेंसिल्स यूज थन ता जके शयो होते औजार यूज थन ता उन्हें करे भी थी सके तो सही जगह बाय बर्थ टाइम डिलीवरी जे टाइम सही डिलीवरी टाइम ओरिमल भी थी सके तो उनन शयन के कर खपे आई जी गाल शुरू में स्टार्ट थी ता असवट सैनिटेशन जो सफाई जो ख्याल रखना स्पेशली हॉस्पिटल में ओटीज में
जिते बारन जी पैदाइश थे थी तमाम जरूरी आ ही मेन प्राइम पॉइंट आ जिता वो शे बार अचन पे सही अगर उते ही गंदगी आए उते ही डिजीज आए बीमारी आए तो ऑटोमेटिकली सबनी बारन में ही थी सही बिल्कुल सही बिल्कुल सही मैं एकड़ी कॉल वठियो था हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम जी केर किता का बा पैन दारफ कराइंदा वाबडा कॉलोनी गुटु अमर हनीशा अमा के भले कर सुबह में प्रोग्राम में जी अदा चा चवण से आइंदा थैंक यू बहन डॉक्टर साहब थान से गलाइंदा से जी जी बुधन पे सवाल क्यों था सवाल यो आते दिल के धड़कन जो आते मुझी अम्मी जी काफी मुझे घर में एक बी फैमिली भी है बा बहनी हुन इनन जी अचानक के गाल पे थोड़ी थोड़ी गाल पे दिल की धड़कन वधी वेंदी है छा त कर दियो इन जो को हल था ठीक है जरूर पूछंदा बड़ी बड़ी मेहरबानी जी डॉक्टर साहब हार्ट बीट दिल जे धड़कन वधण जी वजह तो 101 है पर जी भा तो कॉमन वजह को बता कॉमन वजह या तो असा वट थायराइड या सही गले जो दूध जेको मेजॉरिटी फीमेल्स में अदलन में माइन में जी जिक्र कयो ना तहन में वो दूध या थायराइड जा प्रॉब्लम घणा हुंदा ने उन्हें करे यो पेल्पिटेशन ड्रेको दिल जो धड़को वधण ये मोस्ट कॉमन इन में सबनी का सहलो तरीको आ पांजो T3 T4 TSH का टेस्ट ना बधाया पियो ये बुधन पर ये कराइन ए विटामिन D3 जो टेस्ट कराइन सही वाइटमिन जो असा जी काफी लेडीज में ये होती है वाइटमिन डी कॉमन ना है जो तो उन्हें पर्दो आ है उनमें असा जा कुछ खाण पीण तरीको सुठो कोने को बियो खीर जो इस्तेमाल असा जी आवाम में आ ही बिल्कुल ही नहीं ये विटामिन डी जी घटताई जे करे भी थिंदो आ है नंबर 2 थायराइड जो मसलो एंड नंबर 3 आ है उहे मानु जे के एको लव इस्तेमाल कंदा है डिप्रेशन असा जे आवाम में असा जे मुल्क में माशरे में डिप्रेशन जो लव तमाम घणो इस्तेमाल थिंदो आ आम भी है आम भी आए पर आउं डिप्रेशन ते बिलीव कोन कंदो आ अच्छा जो ता जन मुसलमान आयो अल्लाह के मनण वारा आयो तो डिप्रेशन ता में हो जणी न कपे सर वो ताने यकीन न गले के इंसान जो यकीन है बियो असा चौथो आई जो को मोस्ट इंपोर्टेंट पानी जो घट इस्तेमाल असा पानी घट था पियो उन में असा रत घाटो थी तो वने वो भी एक मेन वजह है में ड्रेके थन सही और टेस्ट अनु कराए वठन हर का शे उन्हें सामो सही लेकिन काफी दफा सर डॉक्टर साहब ये थिन त जडे पेशेंट जडे खास तो यूरिन जडे पास करे न तने भी मोटी न तो उन्हें हार्ट बीट लाई तेज थी होंदी जी उन्हें जो ताल्लुक भी वरी यूटीआई या यूरिनरी इन्फेक्शन या गुर्दन जे इन्फेक्शन साहब आ है सही यो फीमेल में वधी कॉमन आ इन कंपेयर सब दिल जी बीमारी फीमेल्स के जो फीमेल्स लेकिन अटैक मेल के गड़ा थी वो है कॉमन भी आ है तो सजो बर्डन मेल ते हो सही सही फीमेल जो कम अधिकार घर ते ही आ या वरी चंदा तो फीमेल रोई जान से दई नन पों दिल जो बार जो को हल्को को पुरानो ओल्ड को लतीफो भी आ तो छो तो फीमेल जी जाल कोन हुंदी आ मेल जी जाल हुंदी आ ये सवाल हम रॉयल एमन साहब को जरूर दम जी रॉयल एमन साहब चाचे वट चाहिंदा नी तो जी हां असन मुआशरो एड़े किस्म जो आन धाना अंकल तो खबर ही कोन थी पवे तो को का माई मर्द जो किरदार थी उठी अदा करे उन जो मुड़ से जाल लगो पियो बिल्कुल ए का वरी जो आ सो मर्द वरी जो आ सो मर्द आए घर वाली ते जुल्म लगा पियान सही बई पासा रड़ ता के बुधण में इंदी माने ओडा कत के माई रणी कंदियो असन जुल्म के मर्द बेचारा चोंदा असन सा धड़को आ ये पेल्पिटेशन वगैरह सब उन सा बिठे थी साईं जी का जेकन इजाजत दियो तो साईं जी को कॉल आई जी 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 उन ते जवाब देऊ तो साईं चे तो ता एजुकेशन ला चाहो ता फीसु वधी कन असल में असा जो कोताईयो जिस तई असा पाण कोन समझंदा से ना सही मां जेकन मूसा पाण सा सचो ना या मखे खबर ना है तो मां की तो लगा ए मां जेको एक्ट किया तो या सुतो पियो सजो दी तो उन जो इंपैक्ट सिर्फ मुते न तो पवे सजो मुआशरो ता जो इन्फेक्टेड तो थे तेस तई असा बे के चोंदा रहंदा से थिंदो कुछ कोन सही इन का बेहतर आ बजाय जो असा बे के गलत चाऊं असा चाऊं तदा हन जेको थे तो थन दियो एडा असा बेहस थी वियाऊ जो हन चाऊं त असा जेको थे तो सो थन दियो जेको रड़ करे तो उन के रड़ करण दियो जेके फायदो थे तो उन के थन दियो सही एक्चुअली असा कैसा भी कंसर्न आही कोन नफसा नफसी इकड़ी कयामत दी निशानी माइकड़ी निशानी जेका असा वट अची वई आ बाहर मुल्कन बुधंदा आसे हाने असा वट अची वई आ लेकिन आज मुझे बार के रिलीफ मिले तो ता यकीन कयो हन जेका सजी मुहिम अली उन में अलग घा दफा मुख्य नो हों घा दफा मुख्य ऑफर्स न होंद पर जिठो वे माजी के या जो सोसाइटी के असर के घा मू अड़ा जो रड़ वाको कन था उनके कान का शे पहुंची थी वे को फायद पहुंची तो वे पर्सनली पान के जात के वी चुप कर वेही तो रहे यो न तो सोचे तो बेन जो बेन जैसे आवाज उथारे उनको गाल तो सके ये न चवे हर को मू रोड अचे हर को मू लिखे हर को मू गए चाहबो
थींदो ईअं आहे त भई जेको ॻाल्हाए थो जेको सही कमु करे थो उनजा हथ ईअं मज़बूत करे सघो था त घटि में घटि ॿियो कुझु नथा कयो त एप्रिशिएट कयो हुनखे हुनखे चयो साईं फलाणो माण्हू हिकिड़ो कमु करे थो सेल्फलेसली कमु करे थो इनजी महिरबानी हाणे जेके पेरेंट्स तव्हां अंदाज़ो कयो अदी असांजा जेके ऑल सिंध पेरेंट्स एसोसिएशन आहे उन हिकिड़ो खयो त आहे पटको त ॿधो आहे जॾहिं इहे हियरिंग्स थींदियूं आहिनि सुप्रीम कोर्ट में इस्लामाबाद में ही माण्हू कराची वञी उते रहंदा आहिनि इहे हियरिंग्स अटेंड कंदा आहिनि ऐं उन्हनि ते वरी तव्हांखे फीडबैक ॾींदा आहिनि पेरेंट्स खे पेरेंट्स इहे सोचनि था त हिननि वटि पैसो किथां आयो आहे अचनि वञनि कीअं था असां ॿियो कुझु बि नथा करे सघूं घटि में घटि इहो करे सघूं था त हुननि खां माना ॿ लफ़्ज़ हमदर्दी जा पुछूं था तव्हांखे कंहिं शइ जी ज़रूरत हुजे भले फीस वधीक आहे भले फ़ाइदो सभिनी खे थींदो न को त अहिड़ो हूंदो जेको न भरे सघंदो हूंदो साईं वारी ॻाल्हि त साईं सॼी करप्शन आहे करप्शन में बि असां इंवॉल्व आहियूं छो था ॾियूं असां ग़लति कमु वठूं छो था ग़लति कम में इंवॉल्व छो था थियूं जो पोइ चुप करे लिखी था पऊं इहे सभु शयूं जॾहिं पाण पेरेंट्स या कोई बि कॉमन पर्सन इंवॉल्व थो थिए त पोइ यकीन हू आवाज़ नथो उथारे सघे कोन थो करे न नथो उथारे सघे त पोइ उन माण्हू खे ॻोल्हियो जेको इफेक्टिवली कमु करे थो उन हथ मज़बूत कयो जीअं त असांजा एम एन ए एमपी आहिनि न भले तव्हां ग़लति माण्हू खे जेकॾहिं बिलफर्ज़ वोट ॾेई बि छॾियो तव्हां हुनखे वठी अचो भई आईंदा लाइन ते नथो अचे असां न अचणु ॾींदासीं बिल्कुलु सही सही रोयल सां मां हिकिड़ो ब्रेक वठी वठां नाज़रीन वक़्तु थियो शॉर्ट कमर्स ब्रेक जो हिन प्रोग्राम 57 खे गाला बिस्किट ऐं सुहाण चांहि ऐं हुन सां गॾो गॾु किंग टॉक्स मच्छरनि जो स्प्रे ऐं बॉडी स्प्रे क्राउन कारनि जो सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन नाज़रीन तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदो जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 0222102855 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा ऐं हिन प्रोग्राम सताबनि कयो गाला बिस्किट ऐं सुहाण चांहि जेके नव रिश्तनि खे जोड़े थी जंहिंजे हर पैक में कैश इनामत मौजूदु आहिनि 10 रुपए खां 10 लख रुपए ताईं त जल्दी कंदा वेझो की दुकान ते सुहाण चांहि वठंदा ऐं 10 लख रुपए जा इक़तार थींदा ऐं असां गॾो गॾु किंग टॉक्स मच्छरनि जो स्प्रे ऐं बॉडी स्प्रे क्राउन जिते नाज़रीन ॻाल्हि ॿोल हले पई डॉक्टर साहिबु असां सां मौजूदु आहिनि ऐं रोहल साहिबु असां सां बि मौजूदु आहिनि फीसिस जे पहिरें आहिनि ऐं ख़ासि उते वरी जंहिं इंसान में बेचैनी आहे हर कंहिं इंसान वटि बेचैनी आहे थोरी थोरी ॻाल्हि ते इंसानु मायूस थो थी वञे मुंहिंजी हार्टबीट वधी थी वञे ॾुखियो थी थो वञे हिकदमि सां चवंदो बसि हाणे मां कुझु बि न करे सघंदमि डॉक्टर साहिबु हिन जो सिधो सिधो फिरी गिरी कंसर्ट दिलि सां थो थिए छा चवणु चाहियो बिल्कुलु दिलि मेन शइ आहे गाॾी जो इंजन आहे सही अगरि इहो हिन जो ख़्यालु न रखंदो इन जो ख़्यालु रखण लाइ तव्हांखे ॿियनि जो ख़्यालु रखणो पवंदो तव्हां ॿियनि जो ख़्यालु रखंदो तव्हांजो दिलि तमामु सुठो हूंदो जिन खे बीमारियूं आहिनि उहे दवाऊं खाइनि छो त अॼु सिधी ॻाल्हि आहे जेको हिकु मैसेज ॾियणु चाहींदुसि त अलाह सां ई असांखे इहो इलाही सुहिणो गिफ्ट इन जिस्म जी ज़रूरत में असांखे ॾिनो ऐं जॾहिं वापसि वेंदासीं इहे असांखां वापसि वठिबो ऐं हिकु हिकिड़ी शइ चेक थींदी चेकिंग थींदी त बाबा तव्हांखे मूं किराए ते हिकिड़ी शइ ॾिनी तव्हां वापसि कई आहे त किथे तव्हां हुनजो डिस्ट्रॉय नुक़सानु किथे पुॼायो ऐं पोइ हू पुछंदो त तव्हां डॉक्टर वटि विया हो उन तव्हांखे इहा शइ कई तव्हां उनजो इलाजु मुकमल छो न कयो तव्हां सभिनी खे चवंदो आहे त पंहिंजो इलाजु ज़रूरी आहे जो तव्हांखे इन शइ जो जवाबु ॾियणो आहे सही अच्छा डॉक्टर साहिब ही काफ़ी सारा इशूज़ जेके नज़र ईंदा त हार्ट बीट जॾहिं या त पल्स असांजा या हार्ट बीट थ्रू स्लो थी वेंदी आहे त ख़ासि त असांखे स्विट्स पघर अचणु शुरू थी वेंदो आहे त उहो छा जा कॉज़िस हूंदा आहिनि अटैक जा हूंदा आहिनि अदी पहिरीं ॻाल्हि त कंहिंखे पियो थिए ॿारड़ी खे थिए पियो यंग अॼु असां वटि हार्ट अटैक जा 22 सालनि खां 17 सालनि जा ॿार असां ॾिठा आहिनि अटैक में त उन में इलाही सारी वजूहात बि थी सघनि थियूं इलाही सारा हुनजा तरीक़े जंहिंमें अचनि था असां वटि अॼुकल्ह सभिनी खां मोस्ट कॉमन आहे गुटको सिगरेट तंबाकू जेतिरो बि तंबाकू तव्हां ॾिसंदो नंढड़ा ॿार वेठा खाइनि बिल्कुलु सिगरेट नंढड़ा ॿार वेठा पीअनि इहा ई वजह आहे जेका अॻियां हली 17-18 सालनि में हार्ट अटैक जो सबबु थींदो न जी स्टाइल जी ॻाल्हि कोन्हे मसलो आहे त हुनखे जेसि ताईं अवेयरनेस आगाही न ॾिबी ॿार ॿार आहे तव्हांजी ॻाल्हि सही आहे वॾनि खे ॾिसंदा पोइ पाण कंदा त उहो हुननि खे असांखे आगाही ॾियणी आहे त भाउ इन शइ खां परे रहो ऐं तव्हांजो जो ब्लड प्रेशर हुन इलाही सारी वजूहात आहिनि इलाही तरीक़ा आहिनि हुन पघर अचणु ब्लड प्रेशर किरी वञणु कंहिंजो ब्लड प्रेशर वधी वेंदो आहे धड़को केॾी महिल सफ़ा किन माण्हुनि जो 40 खां बि घटि थो हलियो वञे इहा बि हिकिड़ी वजह आहे त तव्हां माण्हू पंहिंजो फुल चेकअप करायो किथे हार्ट प्रॉब्लम त शुरू न पियो थिए
बाह में छाती में सूर थे घर अच्छे जबड़े में सूर थे ये सब शे चवन थी तो दिल की तरफ वे पो किथे दिल जो अटैक तो कोन थियो आहे सही छो त अजी दिल जो अटैक 15 मिंट हलंदो आहे ऐं 15 मिंटनि खां पोइ अगरि दिल जो मसलो आहे त उहो डिसाइड कंदो त उन मरीज़ खे फर्श ते छॾियां या अर्श ते खणी वञा ऐं उन 15-20 मिंटनि में तव्हांखे पंहिंजो हस्पताल पुॼो पंहिंजो चेकअप करा इहो तमामु ज़रूरी आहे सही बिल्कुलु सही अच्छा जेके बि काफ़ी सारा मोस्टली मां हिकिड़ी कॉल वठी वठमि हलो सलामुअलैकुम पेशेंट जेके हार्ट जा मेडिसन उन्हनि खे लेकिन उहे एतिरो चवंदा आहिनि फॉर एवर उन्हनि जी मेडिसन थी वेंदी आहे अॼु जॾहिं हिकु मसलो शुरू थियो फॉर एवर लाइ हाणे ब्लड प्रेशर खे बि उन ई लिस्ट में खणी आया आहिनि जिन माण्हू जो ब्लड प्रेशर वधे पियो ऐं हू ब्लड प्रेशर दवा नथा खाइनि या कोलेस्ट्रोल घटाइण दवा नथा खाइनि या हुननि खे पहिरीं हार्ट अटैक या एंजाइना जो थी चुको आहे ऐं दवा नथा खाइनि त तव्हां पाण सोचो हिकिड़ो बालिग माण्हू शौर रखंदड़ माण्हू हुनखे सम्झो उन ॾींहं खां ख़बर आहे त दवा न पियो खां त मूंखे अॻियां हली कहिड़ा कहिड़ा डैमेज अंदरि थी सघंदा अॼु असां वटि त रोज़ाना ईंदा गैस में आहे न ख़बर पवंदी हार्ट अटैक आहे छो त हुनजो ॿिन्ही जो तरीक़ो हिकिड़ो ज़बान जे हेठां रखण वारी गोरी टिन सूर खे ख़तमु कंदी आहे दिलि जो सूर गैस महांगाई थींदी वञे पेट्रोल जी क़ीमतूं अञा वधण वारियूं आहिनि उनखे ॾिसी करे डिप्रेशन या हार्ट बीट वधे थी ख़ासि तौर ते माण्हुनि जी हिकिड़ी शइ जेका तव्हांजे मथां अचे थी पई का आफ़त या इंसानी आफ़त न आहे असांजा पंहिंजा अमाल आहिनि पंहिंजूं पंहिंजा अफ़ाल आहिनि असांजा जेकॾहिं तव्हां अहिड़ा हुकुमरान या अहिड़ा हालात या एतिरी निंड तव्हां पंहिंजे मथां तारी रखी न इन खां वधीक अञा तकलीफ़ हूंदी ऐं परेशान थियण जी इन करे ज़रूरत कोन्हे त जेकॾहिं का मुसीबत इंसान जे मथां अचे थी न त पंहिंजे अमालनि जे करे ईंदी आहे अलाह साईं हरूभरू पंहिंजे बंदे खे जंहिंसां एतिरो प्यारु करे थो अलाह साईं हरूभरू तकलीफ़ न ॾी थींदो असांजा अफ़ाल अहिड़ा आहिनि असांजा अमाल अहिड़ा आहिनि जंहिंजे करे तकलीफ़ अचे थी पर दुआ इहा करणु खपे त हाणे अलाह साईं असां ते रहम करे माना असां खां ग़लती थी असांखे माफ़ु करे असां ते रहम करे उनजो मसलो इहो आहे त हीअ महांगाई वग़ैरह जेका अचे थी भला डिप्रेशन थियण जो फ़ाइदो कहिड़ो टमाटो थिए थो 150 रुपए किलो 180 रुपए किलो 200 रुपए किलो वठणु बंदि करे छॾियो ॾही इस्तेमालु कयो जेकॾहिं तव्हांजो महांगो आहे न खाओ दाल खाओ दाल में तव्हांखे हैरत थींदी डॉक्टर साहिबु वेठो दाल में सागा जेके आहिनि जेके गोश्त में असां छा हूंदो आहे न बसि गोश्त अच्छा गोश्त खाओ पहिरीं बीमार थियो वरी वॉक कयो वरी दवाऊं वठो ॻाल्हि साॻी कोलेस्ट्रोल वधायो खाधो पीतो घटि करे सर ॾे वञो डॉक्टर साहिब खे मां इहो बि ज़रूरु पुछंदुमि त जेकॾहिं बजाए जो माण्हू इहो धड़के वारो पेशंट या जेको डिप्रेशन वारो पेशंट ढोड़े डॉक्टर ॾे इन खां इहो बहितर छो न आहे त इहो हिकिड़े ॾींहं में टे वेला पंहिंजा एॾा सादा करे छॾे जो ॾिसो ॿिनि ॾींहंनि में जेकॾहिं फ़र्क़ु न पवे तव्हांजी सिहत ते त सर ॻाल्हि फिरी घिरी वरी दिलि ते ईंदी न दिलि खे माण्हू छा करे दिलि चवंदो त पोइ बिल्कुलु रोयल भाउ सां इतफ़ाक़ कंदुसि पर सभिनी खां पहिरीं अलाह साईं पंज वक़्तु नमाज़ असांजे लाइ कई सही बिल्कुलु सही तव्हां उहो ई मुकमल कयो ठीकु आहे उनखे फॉलो कयो त तव्हांजी उहे अधु बीमारी त निकिरी वई सही बिल्कुलु पाणी असांजी उहो वाहिद सम्झो मेडिसन आहे की अलाह साईं फ्री ऑफ कॉस्ट ॾिनी आहे असांखे बिल्कुलु पाणी में उहे इंग्रेडिएंट्स आहिनि जेके तव्हांजी दिलि जी नालियुनि खे खोलींदा हाणे इन खां मथां छा हूंदो आर्टिस्ट खोलंदा पर सर पाणी बि त साफ़ सुथरो हुजनि अॼु उहो आहे पैसा त इहा ई ॻाल्हि आहे पैसा वरी लॻनि था वरी महांगाई थिए थी पोइ हार्ट पेशेंट पैदा थिया थियनि असल में असां सुता पिया आहियूं न गहरी निंड में आहियूं जेसि ताईं उथंदासीं ओसि ताईं हर का शइ ख़तमु थी वेंदी त उहो रोयल भाउ चइबो त असांखे सुजाॻ थियणो आहे पंहिंजे लाइ बि ॿियनि जे लाइ बि बिल्कुलु त कोन थींदासीं त असां हीअ शयूं अञा वर्स थींदी वेंदियूं हीअ सही कोन थींदी
अच्छा फॉस मां पहिरों त तव्हांखो ब बीमारियुनि जो ज़रूरु पुछंदमि त ख़ासि तौर ते पहिरीं त कॉमन जेकी हार्ट जी बीमारी आहे ऐं ख़ासि तौर वरी उनखां ॿी डेंजरस जेकी बीमारी आहिनि ॿई कैटेगरी कॉमन जेकी घणी थींदी आहे अदी अगरि यंग जी आहे जवान जी ॻाल्हि हुन में सभिनी खां वॾी जेका बीमारी उहा आहे मायोकार्डियल इन्फार्क्शन या हार्ट अटैक सही ठीकु आहे ऐं उन खां पोइ जेका सभिनी खां वॾी बीमारी आहे जंहिंजो इलाजु हिकिड़े पॉइंट खां पोइ नथो थिए उहा दिलि जो वधणु या असां हिनखे कार्डियोमायोपैथी चवंदा आहियूं छो त उन खां पोइ जीअं जज पंहिंजी पेन तोड़े छॾंदो आहे उमिरि के पंहिंजो डेथ सेंटेंस लिखण खां पोइ असां बि ऑलमोस्ट उहो ई कंदा आहियूं सही अच्छा काफ़ी बाए बर्थ जॾहिं हीअं लेफ्ट खां राइट ते हूंदी आहे उहो पेशेंट केतिरो अॼु अगेन उहो डिपेंड थो करे त उन जेको दिलि उभतो लॻल हूंदा आहिनि जेके असां टॉफ चवंदा आहियूं टॉफ चवंदा आहियूं उहे सर्जरी हुनजो हल आहे हाणे सर्जन जे मथां आहे त केतिरो सुठो सर्जन आहे छो त हू थ्री फेज़िस में थींदो आहे टे दफ़ा सर्जरी थींदी आहे जॾहिं वञी उहो इलाही सारा असां ॿार ॾिठा आहिनि जेके माशाल्लाह हाणे हुन चालीह चालीह सालनि जा बाक़ाइदा हुन शादियूं थियूं आहिनि हुनखे पंहिंजा ॿार आहिनि की अहिड़ा बि ॾिठा आहिनि त हू सेकेंड ऑपरेशन में ई गुज़ारे वेंदा आहिनि त हर माण्हू जो बीमारी हर माण्हू जो जिस्म ॿिए खां मुख़्तलिफ़ पेशेंट ते बि हूंदी आहे ख़ासि तौर ते अगरि पेशेंट ते का बि बीमा या दवा मेडिसन असर न कंदी आहे लेकिन हुनजी हिकिड़ी उमेद हूंदी आहे जीअण जी उहा बि हुनखे काफ़ी पहिरीं आहे त उमेद न उमेद कोन्हे तव्हां तव्हां अगरि कंहिंखे कैंसर न हुजे तव्हांखे तव्हांखे चई छॾियो तव्हांखे कैंसर आहे हुनखे हुजे न उन में मरी वेंदो त उमेद ज़रूरी आहे न तव्हां साम्हूं डिॼारियो न असां मरीज़ खे एतिरो घणो हरास कयो थो वञे डिॼारियो थो वञे त हू सम्झो थो त सुभाणे मुंहिंजी मौत आहे अॼु सुभाणे मरी वेंदो अच्छा डॉक्टर साहिब ख़ासि हुते वूमेन्स खे आफ्टर मेंस्ट्रुअल पीरियड्स खां बाद बि जेकी हीअ बीमारी हार्ट जी थिए थी त उन में काफ़ी सारी मतिलबु मोस्टली तॾहिं रेशो घटि थो अचे जॾहिं त आहे त हार्ट अटैक फीमेल में घटि इन करे त ॿ हॉर्मोन आहिनि जेके कुदरत हुननि सां तमामु घणो आवाज़ बि ॾिसंदो त फीमेल जो सुठो हूंदो आहे हिननि हॉर्मोन्स जे करे चालीहनि सालनि खां पोइ या हू जेको सॼी शयूं बंदि थियूं थियनि हॉर्मोन चेंज थो थिए उन खां पोइ वञी इहे प्रॉब्लम शुरू थिए पर डॉक्टर साहिबु हींअर वक़्तु थियो आहे न्यूज़ जो ख़बरूं ॾिसूं था त छा पियो थिए नाज़रीन वक़्तु थियो आहे न्यूज़ ब्रेक जो ऐं हिन प्रोग्राम सां ताबुन कयो आहे गाला बिस्किट ऐं सुरहाण चांहि ऐं हुन सां गॾोगॾु किंग टॉक्स मच्छरनि जो स्प्रे ऐं बॉडी स्प्रे क्राउन कारनि वञिजो सां गॾु रहिजो